शुभं करोति। काळजी करू नको, अण्णांचं बीपी कंट्रोल मध्ये येत आहे, झोपेचं औषध सुद्धा लागू पडलंय। पण काय, अण्णांचं बीपी वाढलंय ते मानसिक धक्क्याने। माझ्या औषधाने शरीर बरं होईल, पण मनाचं काय? ते मनाचं औषध तुमच्याकडे आहे, तेव्हा ते औषध त्यांना देता आलं तर पहा। वयोमानाप्रमाणे अण्णांची तब्येत वर खाली होणारच, पण हे घर जर आपल्या हातातून गेलं तर ते परत कसं मिळणार? प्राची तू काय बोलतेस, तुला कळतंय का? मला बरोबर कळतंय, पण तुला तुझ्या काकांचा मूर्खपणा कळत नाहीये। प्राची, अगं लगेच कुणी घराबाहेर काढत नाहीये आपल्याला, आणि घरातल्या माणसांपेक्षा ही वास्तू महत्वाची वाटते तुला? हो, मला हे घर महत्वाचं वाटतंय। कोणा एकाच्या मालकी हक्काचं नाहीये हे घर, की त्यांनी ह्या घराबाबत वाटेल ते डिसिजन परस्पर घ्यावेत। युएसला जायला मिळालं नाही तेव्हाही असंच केलंस, सतत विवेक काकांना पाठीशी घालत राहिलास, याचमुळे आज ही परिस्थिती आलीये घरावर। तुझ्या ह्या स्वभावामुळे स्वतःचं आणि माझंही नुकसान करत चाललायस तू। प्राची पुरे, यापुढे एकही शब्द ऐकून देणार नाहीये मी। बायकोवर चिडून काय होणार आहे? उगाच माझ्यावर चिडून काय सिद्ध करणार आहेस तू? विवेक काकांनी स्वप्न पाहिलं, पण त्याच्या स्वप्नांचा चक्का चूर झाला। श्रेयानेही स्वप्न पाहिली, आपल्या लग्नाची, आपलं प्रेम मिळवण्याची, त्यासाठी सगळ्या जगाशी लढायला तयार झाली होती ती। आणि आज एका क्षणात तिच्या सगळ्या स्वप्नांची जाळून राख केली त्या खानोलकरने। रडू नको, एकदम रडू नको। काय झालं सांग, रडणं थांब। काय झालं सांग, नीट सांग काय झालं। हाय, मला एक स्वप्न पडलं होतं। काय काय स्वप्न पडलं सांग? ते माणसाबरोबर आले दोन माणसं, बाबांना मारतात। देवानं आपल्यालाच गावी शिक्षा दिली। अगं देव कशाला शिक्षा करेल? आपल्याच कर्माची फळं असतात, ती भोगावी लागतात। आपण मारे आनंदात असतो की आपण कुठं काय वाईट कर्म केलंय, आपल्याला फळ सुद्धा चांगलंच मिळणार नेहमी। पण जे पेराल तेच उगवतं, हे नेहमी होत नाही ना। आसपासच्याही काही गोष्टी महत्वाच्या असतात। प्राची तुझी मूर्ख बडबड बंद कर, विवेक काका तसा नाहीये। आणि तू समजतोयस ना, तेवढा निष्पाप आणि निर्दोषही नाहीये तुझा विवेक काका। सगळ्यांपासून लपवून केलेलं हे डील फसलं म्हणून कळलं तरी, तर सगळा फायदा लाटून मोकळे झाले असते आणि कोणाला पत्ता सुद्धा लागला नसता। ह्या कानाची त्या कानाला खबरही न लागू देण्या इतपत हुशार आहेत तुझे विवेक काका। प्राची, हेही तुला पटलं नसेलच, पण तुझ्या विवेक काकांनी खोटी सही करून घर गहाण टाकलं हे तरी पटतंय ना फायनान्सर येऊन गेल्यानंतर? तुला माहितीये ना आपली श्रेया कशी आहे, विनीतशी घरचे लग्न लावून देणार नाही या भीतीने ते पळून गेली होती। लग्न होणार नाही हे कळलं तर ती काय करेल? किमया, आधी झाल्या प्रकारानं खूप मनस्ताप झालाय मला। आता अजून या विषयावरती बोलण्याची आणि चर्चा करण्याची इच्छा नाहीये आणि शक्ती नाहीये।